गुणत्रयविभेदेन मूर्तित्रयमुपेयुषे त्रयी भुवे त्रिनेत्राय त्रिलोकी पतये नमः। सरस्वत्यै नमो यस्याः प्रसादात् पुण्यकर्मभिः बुद्धिदर्पण संक्रांतं जगदध्यक्षमीक्षते ब्रह्मदक्षाश्मि देवेश भरद्वाज पुनरोऽसु हुताशवेश चरक प्रभृतिभ्यो नमो नमः। पातंजल महाभाष्य चरक प्रतिसंस्कृतैः मनोवाक्काय दोषाणां हरते पतये नमः। नरदत्त गुरुदिष्ट चरकार्थानुगामिनी क्रियते चक्रदत्तेन टीका युर्वेददीपिका सभ्यः सद्गुरुवाक्सुधा श्रुतिपरि स्फीतश्रुतीनस्मि वो नालं तोषयितुं पयोदतयसा नाम्भोनिधिस्तृप्यति व्याख्याभासरसप्रकाशनमिदं तस्मिन् यदि प्राप्यते क्वापि कणो गुणस्य तदसौ कर्णे क्षणं हीयताम्। सुस्वागतम, सुप्रभात, सर्वांना नमस्कार आणि सर्वांना स्वागत। आज 1 नोव्हेंबर आहे, महिन्याची पहिली तारीख आहे आणि प्रमेह निदान अध्यायामधला पुढचा भाग आपण घेत आहोत। काल आपण पाहिलं की बहुद्रव श्लेष्मा दोष विशेष आणि त्याचे अधिक प्रमाणात वाढलेला अबद्ध असं काही कफ आहे, तो दोष विशेष आहे। आणि बहुअबद्धम मेदो मांसम शरीरजक्लेदः शुक्रम शोणितम वसा मज्जा लसिका रसहा ओजसंख्यातः इति दूष्य विशेषः। तर असा बहुअबद्ध असा कफ हा दोष आणि मेद मांस क्लेद शुक्र रक्त वसा मज्जा रस ओज हे प्रमेहामध्ये विशेष रूपाने दूष्य आढळतात, हे पाहिलं। आता या सूत्रामध्ये कफाच्या प्रमेहाची संप्राप्ती सांगितलेली आहे। त्रयाणाम येषाम निदानादि विशेषाणाम सन्निपाते क्षिप्रम श्लेष्मा प्रकोपम आपद्यते। तर तीनही त्रिदोष प्रमेह हा त्रिदोषाचा व्याधी आहे, पण त्यातला जेव्हा कफप्रधान अवस्थेमध्ये कफाचा प्रकोप अगोदर होतो, लवकर होतो, प्रागती भूयत्वात् सहा प्रकोपितः क्षिप्रमेव शरीरे विसृप्तिं लभते। तर तो शरीरात सर्वत्र पसरतो लवकरच। शरीर शैथिल्यात सहा विसर्पण शरीरे मेदसैव आदितो मिश्री भावम गच्छति। आणि तो मेदाबरोबर शरीर शैथिल्यामुळे मिश्रित होतो। मेदसहाच एव बहुअबद्धत्वात् मेदसहाच गुणैः समान गुण भूयिष्ठात्। कफाचे आणि मेदाचे गुण समान असल्यामुळे तो मेदाशी लवकर मिश्रित होतो। स मेदसा मिश्री भुवन दूषयती एनत विकृतत्वात्। तर तो कफा मेदाशी मिश्रित झाल्यावर मेदाला दुष्ट करतो आणि सो विकृतो दुष्टेन मेदसोपहितः शरीर क्लेद मांसाभ्याम संसर्गम गच्छति। तर हा दूषित मेद, त्यात दुष्ट कफ हा शरीरातला क्लेद आणि मांस यांच्याशी त्याचा संसर्ग होतो। क्लेद मांसयोः अतिप्रमाणाभिवृद्धत्वात् समांसे मांसप्रदोषात् पूतिमांसपीडकाः शराविका कच्छपिकाद्याः संजयन्ति। तर क्लेद आणि मांस हे अतिप्रमाणात वाढतं, मांसाची दृष्टी करून वेगवेगळ्या पीडका
शराविका, कच्छपिका अशा मांसपीडका निर्माण करतो आणि अप्रकृती भूतत्वात शरीर क्लेदम पुनर्दूषयन मूत्रत्वेन परिणमयती आणि शरीरातलं जे क्लेद आहे त्याचं मूत्र निर्माण होतं आणि ते मोठ्या प्रमाणात होतं आणि मूत्रवाहानां च स्रोतसां वंशण बस्ती प्रभुवाणां म्लेद क्लेदोपहितानि गुरूनि मुखानि आसाद्य प्रतिरुद्धते आणि क्लेदानी मेद स्रोताचा अवरोध होतो आणि प्रमेहाची उत्पत्ती होते. ततः प्रमेह तेषां स्थैर्यम् असाध्यां व जनयति. प्रकृती विकृती भूतत्वात आणि मग साध्यता किंवा असाध्यता ही त्या त्या परिस्थितीनुसार निर्माण होते. तर सन्निपात मेलके प्रकोपमापद्यते इति प्रमेह करणाय उद्यतः भवति. कुतः प्रमेह करणाय उद्यतः भवति इति आह. प्राग प्राग्गति भूयस्त्वात् प्राग इति उत्पादकाल एव. यस्मात् प्रमेयकरणं प्रत्यभिमुखो भूयाश्च कफो भूतः ततः इत्यर्थः. प्रमेयनिदानेन हि कफोऽयं प्रमेयकरणाभिमुखम् एव जनितो भूरिश्च ततः भूरित्वात् तथा प्रमेयकरणी शक्तियोगाच्च तथा प्रकृत्यति इति उक्तम्. तर कफ प्रकोप होतो आणि तो पुढे विस्मृती म्हणजे पसरण, विस्मृती विसरणम म्हणजे पसरणं. मेधसहाश्च गुणानां गुणैः समान गुणभूयिष्ठत्वात् इत्यादी. तर मेधाचे आणि कफाचे गुण समान आहे. मेधसः गुणानां मधुर स्नेह गौरवादीनां श्लेष्मणो गुणैः गुरुशीतादि अभिभूरि सामान्याद इत्यर्थः. समानेन समानम ही समानेन मिलती इति भावः. समानच समानाबरोबर एकत्रित होतं आणि मेधाच्या ज्या गुणामध्ये मधुर स्नेह गौरव हे मेधाचे गुण आहेत आणि कफाचे गुरु शीत हे कफाचे गुण आहेत ते एकमेकांमध्ये मिसळतात आणि विकृतादि वचनेन प्रकृतेन श्लेष्मणा संबंधो मेधो दूषको नो भवति किं तर्हि विकृतेन एव दर्शयति. अतिप्रमाण वृद्धत्वादिति अतिशयित प्रमाण योगेन वृद्धत्वात् न गुणत योग मात्रेण वृद्धत्वमिह. कफाचं प्रमाण वाढतं आणि हा प्रमाणाने वाढलेला कफ हा मेधाला दूषित करतो. किम तर्हि अवयव उपचयनेन अर्थः पूतिमांसत्व पीडका पूतिमांस पीडका. तर दुर्गंधी अशा मांसाच्या पीडका म्हणजे पूतिमांस पीडका. अप्रकृती भूतत्वात इति मांस प्रदोषेण नानाविध शराविकादी जनकत्व शक्तित्वादिह बोधव्यम. तर मांसाच्या दृष्टीमुळे शराविका इत्यादी पीडका तेन अप्रकृत भूतत्वादि वचनम ही विशेष अर्थत्वात न पुनरुक्तम. आसाद्य प्रतिरुंधते इति गत्वा अवतिष्ठते. तर आसाद्य प्रतिरुद्धते म्हणजे त्या स्रोतसांचा अवरोध निर्माण करतं. प्रकृती विकृती भूतत्वात इति प्रकृती भूतही गुणही सर्वही एव विकृत. तर जे काही प्राकृत गुण आहेत ते सगळे विकृत होतात. सर्व एव यस्मात् श्लेष्मणो गुणाः विकृत तस्मात् प्रकोप प्रकर्षान् स्थिरो भवति. आणि कफाचे सर्वच गुण विकृत झाले बिघडले तर तो कफ प्रकोप होऊन तो शरीरामध्ये स्थिर होतो. अतिप्रकर्षत्वात असा आणि मग सगळ्यात मोठ्या प्रमाणात कफ जर प्रकोपित झाला तर तो असाध्यही होतो. अतिप्रकर्षात असाध्य इत्यर्थः. किंवा प्रकृतीभूत श्लेष्म समाने दुष्ये मेधो अवसादे विकृतीभूतश्च असमाने शोणितादो तेन समाना समत्वाद इत्यर्थः. तर रक्तामध्ये हा कफ गेला तर तो समान आणि असमान आहे, परंतु कफ आणि मेधे दोन्ही समान गुणाचे आहेत.
तथा च समान दूष्य प्राप्त्या बलित्वम असमान दूष्य प्राप्त्याच घृतोपक्रमत्वम कपस्य उपती तथा स्थैर्यम असाध्यता वा. तर दूष्य पण समान असतील तर साध्यता आहे आणि दूष्य पण असमान असतील तर असाध्यता किंवा कष्टसाध्यता येते हे सांगितलं. तर कफज प्रमेह हा साध्य आहे कारण त्याचं जे दूष्य आहे ते पण साध्य आहे, त्यामुळे एकच उपक्रम करावा लागतो. तर या ठिकाणी सांगितलेलं आहे की या तीनही निदान दोष आणि दूष्य समूहामध्ये कफाचा सर्वप्रथम प्रकोप होतो. शरीरातील शिथिलतेमुळे हा कफ सर्व शरीरात पसरतो आणि शरीरात पसरणारा हा कफ सर्वप्रथम मेदधातूशी संसर्ग होतो त्याचा, कारण मेदधातू हा बहु आणि अबद्ध असल्यामुळं आणि कफगुणाच्या समान असल्यामुळं मेदधातूशी हा कफ धातू मिसळतो आणि मेदाशी संमिश्र होणारा कफ हा स्वतः दुष्ट असल्यामुळं विकृत असल्यामुळं मेदाची दृष्टी उत्पन्न करतो आणि हा स्वयं विकारयुक्त कफ क्लेद तथा मांसधातू सुद्धा बहुगुणाचे असल्यामुळे त्यातील जलीय भागाशी तथा मांसधातूशी संलग्न होतो आणि हा मेदयुक्त दूषित प्रकृतीभूत कफ दूषित अशा मांसामुळे शराविका कच्च पिका आदी दुर्गंधित मांसयुक्त पीडकांची निर्मिती करतो. पुन्हा शरीरातील क्लेद आणि जलीय अंशाची अधिक दृष्टी करून क्लेदास मूत्रात रूपांतरित करतो आणि वंशण बस्ती यांच्या स्रोताची मुखे मेद व क्लेदाने वरुद्ध होतात आणि कफादी दोष त्या ठिकाणी स्थिर होतात आणि त्यानंतर प्रकृतीचे विकृतीत झालेल्या बदलामुळे प्रमेहास स्थिरता आणि असाध्यता प्राप्त होते. तर इथं वृक्क आणि बस्तीचा पण संदर्भ आलेला आहे. वृक्क बस्ती प्रभुवानामिती पाठ, तर स्रोताचं त्यांच्या अवरोधाच्या संदर्भात म्हटलेलं. तर इथे वृक्क आणि बस्ती यांचा पण अवरोध होतो हे पण सांगितलेलं की त्यांची दृष्टी होते. म्हणजे वृक्क याचा अर्थ किडनी असा घेता येतो. त्याला बरेचसे संदर्भ आहेत. तर प्रमेहामध्ये कफदोषाला प्राधान्य आहे हे या पूर्वी सांगितलेल्या बहुद्रव श्लेष्मा दोष विशेषः या सूत्रामध्ये स्पष्ट केलेले आहे. चरककाली त्रिदोषांचे 5 प्रकार असतात याचे वर्णन मिळते. वाताच्या 5 प्रकारांची नावेही मिळतात, परंतु चरकात कोठेही पित्त आणि कफ प्रकाराची नावे मिळत नाही. यासाठी येथे कोणता कफ याचे नावानिशी वर्णन नाही, तर फक्त गुणानुरूप बहुद्रव गुणयुक्त कफ प्रमेहास कारणीभूत असतो असे म्हटलेले आहे. खरे पाहता या ठिकाणी बहुद्रव गुणयुक्त अशा क्लेदक कफाची विकृती असते हे स्पष्ट आहे आणि क्लेद बहुलता ही सुद्धा यात असते. तेव्हा शरीरात क्लेद अधिक निर्माण होतो आणि त्यावेळी या क्लेदाचे वहन करण्यासाठी बहुमूत्रता येते आणि क्लेद वहन करणं हे मूत्राचं कार्य आहे आणि त्यामुळे बहुमूत्रता हे लक्षण सुद्धा निर्माण होतं. शरीर क्लेदस्तु श्लेष्ममेदो मिश्रः प्रविशन मूत्राशयं मूत्रत्वम् आपद्यमानः श्लेष्मिकैः दशभिः गुणैः उपसृज्यते वैषम्ययुक्तैः. तर हा शरीरातला क्लेद कफ आणि मेद मिश्रित होऊन मूत्राशयामध्ये येऊन त्याला मूत्रत्व येतं आणि कफाचे जे 10 गुण आहेत त्या गुणानुसार त्या मूत्राला पण गुण प्राप्त होतात. तद यथा श्वेत शीत
मूर्त, पिच्छिल, स्निग्ध, गुरु, मधुर, सांद्र, प्रसाद, मंद ही तत्र येन गुणेन एकेन अनेकेन वा भूयस्तात तर उपसृज्यते. तर हे कफाचे गुण आहेत त्या मूत्रामध्ये येतात आणि तत् समाख्यम गौणम नाम विशेषण प्राप्त आणि त्यानुसार मग त्याला गुण प्राप्त होत, नाव प्राप्त होतं. ते तू खले इमे दशप्रमेहा नाम विशेषेण भवन्ति. तर कोणता कफाचा गुण त्या मूत्रामध्ये आहे यावरून त्या कफज प्रमेहाचे 10 प्रकार होतात. उदकमेह, इक्षुवालिका, रसमेह, सांद्रमेहश्च, सांद्रप्रसादमेहश्च, शुक्लमेहश्च, शुक्रमेहश्च, शीतमेहश्च, सिकतामेहश्च, शनैर्मेहश्च, आलालमेहश्च इति. तर 10 कफज मेध प्रमेह होतात. कफ आणि मेदधातूशी मिश्रित असा शरीरातील क्लेद जलीय अंश मूत्राशयात प्रविष्ट होऊन त्याला मूत्रत्व प्राप्त होते आणि असा हा क्लेद विषमतायुक्त कफाच्या 10 गुणाशी मिसळतो आणि हे गुण म्हणजे श्वेत, शीत, मूर्त, पिच्छिल, स्वच्छ म्हणजे स्वच्छ, स्निग्ध, गुरु, मधुर, सांद्र प्रसाद आणि मंद. या प्रकारे एक वा अनेक गुणाशी विशेष रूपाने मिश्रित होऊन त्यानुसार प्रमेहाची उत्पत्ती होते. आणि त्या प्रकाराला तेथे गुणानुरूप नाव दिलं जातं. गौण याचा अर्थ गुणानुरूप असा अर्थ त्या ठिकाणी. तर गुणाप्रमाणे ते नाव दिलं जातं आणि या नामभेदाने कफज प्रमेहाचे 10 प्रकार असतात. उदकमेह, इक्षुवालिका रसमेह, सांद्रमेह, सांद्रप्रसादमेह, शुक्लमेह, शुक्रमेह, शीतमेह, सिकतामेह, शनैर्मेह, आलालमेह असे 10 कफज मेह आहेत. हे 10 कफज मेह साध्य असतात कारण हे कफज मेह समान गुणयुक्त मेदोधातूच्या आश्रयाने होत असतात आणि त्यामध्ये कफाची प्रधानता असते आणि कफ आणि विकृत मेद यांची चिकित्सा सुद्धा समान करावी लागते. म्हणून ते दशप्रमेह हा साध्य हे साध्य आहेत समान गुण मेद स्थानकत्वात. कारण मेद आणि कफाचं गुणस्थान एक असल्यामुळे आणि कफस्य प्राधान्यत्वात कफप्रधान असल्यामुळे आणि समक्रियत्वात म्हणजे जी कफावर चिकित्सा केली जाते तीच मेदावरही उपयुक्त होते म्हणून समक्रियत्वात म्हणून कफज प्रमेह हे साध्य आहेत. टीकेमध्ये काय म्हटलेलं आहे बघूया. संप्रप्ती यथा कफमेहा हा कफगुण योगात दश भवन्ति तथा प्राह शरीर इत्यादी. तर 10 कफज प्रमेहाचे नाव प्रकार सांगितले. वैषम्यमिह वृद्धियुक्तमेव होतं. इथं जे विषमता येतं ते वृद्धी या स्वरूपातलं होतं. क्षयरूप वैषम्यस्य एवं रूप व्याधी व्याधी अजनकत्वात. तर क्षयरूप वैषम्य जर झालं तर अशा प्रकारचा व्याधी उत्पन्न होत नाही. तर वैषम्य जे आहे दोषाचं वृद्धिरूप वैषम्य आहे. वैषम्य एव वृद्धतरत्वादीना हानी वृद्धी बोधव्ये तेन श्वेतादी गुणवृद्ध्या शुक्रमेहादया उक्ता. तर वृद्धिरूप वैषम्यामुळे रोग होतात. तेषु अपि इतरे श्लेष्मगुणाः हानिवृद्धिरूप वैषम्ययुक्ताः सन्ति इत्यर्थः. किं वा वैषम्ये सति क्वचित् द्वयोः क्वचित् त्रयाणां क्वचित् चतुर्णां गुणानुवृद्धिर्भवति इति दर्शेत. तर काही ठिकाणी एका गुणाची वाढ झालेली असते, काही 2 गुणाची, काही 4 गुणांची पण वाढ झालेली दिसते. तेन गुणसंख्योत्कर्षात कर्ष प्रकर्षात हानी वृद्धी नाहीये. तर कोणकोणते गुण वाढलेले आहेत त्यावरून त्याची नावं पडलेली आहेत आणि
न च इह श्वेतादि दशगुणयोगात् असंख्यम यथासंख्यम दश प्रमेहाः किंतु व्यस्त समस्त गुणयोगाच्च तयेव येन गुणेन एकेकेन अनेकेन वा सांद्र प्रसाद शब्देन एव गुणो गणनीयः सांद्रमेह व्यपदेशस्तु सांद्र प्रसाद गुणेन एकदेशेन अद्भुतेन ज्ञेयः तत् समाख्यम इत्यादौ तत्समाख्यम वा गौणम वा नाम विशेषम प्राप्नोति इति योजनीयम तद्गुणस्य समाख्या यस्य तत्समाख्य नाम तर त्या गुणानुसार नाव दिलेलं आहे शीतमेह शुक्लमेह सांद्रमेहेषु अत्र ही शीतादी गुणाख्य मेहा व्यपदिशन्ते तर ज्या वेळी कपात शीत गुण वाढलेला असतो त्यावेळेला शीतमेह असं नाव आहे इतरेषु तु उदकमेहादिषु न श्वेतादि गुण ज्ञता तुल्यम नाम किम तर्हि श्लेष्मणः नैक गुण युक्तो आदि तुल्यत्वेन गुणयोग प्रवृत्तौ प्रवृत्तात् गौणम उदकमेह इति अच्छ शीत शीतादि कफ गुण योगात् गौणम उदकमेह इति नाम भवति एवं अन्यत्रमपि अनुसरणीयम् उदकादयः तु यः कफ गुण मेलक क्षणार्था हा तत् कफगुणयुक्ता उत्पातः संज्ञा करणार्थम ही नावं का दिली त्याबद्दलच माहिती दिलेली आहे भूयसा सम्यक उपहते तद गौणमिति श्लेष्मणम एव गुणोक्तादि तुल्यत्वेन तर कोणता गुण वाढलेला आहे त्यावरून त्याची नावं दिलेली आहेत तर कफ आणि मेदोधोत्व यांचे गुण समान असतात आणि या सर्व प्रकारात प्रमुख दोष कफ आणि प्रमुख दोष मेद असते साहजिकच दोघांसाठी केल्या जाणाऱ्या चिकित्सेत समक्रियत्व असते म्हणून कफज प्रमेह साध्य असतात कफाचे 10 गुण व कफज प्रमेहाचेही 10 प्रकार आहेत परंतु याचा अर्थ प्रत्येकी एका गुणाने एक एक प्रकारचा कफज होतो असा मात्र नाही ते प्रकार कफाच्या व्यस्त समस्त गुणसंयोगातून उत्पन्न होतात हे चक्रदत्ताने सांगितलं तर केवळ एकच गुण नसतो तरी असं असलं तरी पण त्याचा गुणाचं प्राधान्य असतं पण इतर सुद्धा कफाचे गुण त्या ठिकाणी वाढलेले असतात दुष्ट झालेले असतात असं त्या ठिकाणी सांगितलं की नैक गुण युक्त उदकादी तुल्यत्वेन तर इतर गुण सुद्धा पण त्यातलाच प्रधान कोणता गुण आहे त्यावरून हे नाव पडलेले आहे तत्र श्लोकाः श्लेष्म प्रमेह विशेष विज्ञार्था भवन्ति तर मग ते श्लोकात वर्णन केलेलं आहे कफज प्रमेहाचं अच्छम बहुसितम शीतम निर्गंधम उदकोपमम श्लेष्मकोपान्नरो मूत्रम उदमेहि प्रमेहति अत्यर्थ मधुरम शीतम ईशत् पिच्छिलमाविलम कांडेक्षु समंकांक्षम श्लेष्मकोपात् प्रमेहति यस्य पर्युषितं मूत्रं सांद्री भवति भाजने पुरुषं कफकोपेन तमाहुः सांद्रमेहिनं यस्य संहन्यते मूत्रं किंचित् किंचित् प्रसीदति सांद्रप्रसादमेहीति तमाहुः श्लेष्मकोपतः शुक्लं पिष्टनिभं मूत्रम् अभीक्षणं यः प्रमेहति पुरुषं कफकोपेन तमाहुः शुक्लमेहिनं शुक्राभं शुक्रमिश्रं वा मुहुर्मेहयति यो नरः शुक्रमेहिनमाहुस्तं पुरुषं श्लेष्मकोपतः अत्यर्थमधुरं शीतं मूत्रमेहयति यो भृशं शीतमेहिनमाहुस्तं पुरुषं श्लेष्मकोपतः मूत्रान् मूत्रगतान् दोषान् अणुन्मेहयति यो नरः
सिकता मेघिनं भित्यात् नरं श्लेष्मकोपतः मंदं मंदवेगं तु पुत्रं यो मुद्रयेत् शनैः शनैर्मेघिनमाहुस्तं पुरुषं श्लेष्मकोपतः तन्तुबद्धमिवालालं विच्छिलं यप्रमेहति आलालमेहिनं भित्यात् नरं श्लेष्मकोपतः इत्येते दश प्रमेहाः श्लेष्मकोपनिमित्ताः व्याख्याताः भवन्ति. तर कफाच्या प्रमेहाचे जे काही 10 प्रकार आहेत त्यांचं इथे श्लोकामध्ये वर्णन केलेलं आहे. तर प्रत्येक श्लोक आपण त्याचा अर्थ पाहूया. तर यामध्ये कफप्रमेहाचे फरक सांगण्यासाठी श्लोक सांगितलेले आहेत. तर पहिला जो आहे तो उदक मेह आहे. अच्छं बहुसितं शीतं निर्गंधम उदकोपमं श्लेष्मकोपान्नरो मूत्रम उदमेही प्रमेहती. तर उदकमेही रुग्ण कफ प्रकुपित झाल्याने स्वच्छ प्रमाणात अधिक शीत स्पर्शयुक्त गंधरहित जलसदृश मूत्राचा त्याग करतो. म्हणजे त्याला अशा पद्धतीची मूत्रप्रवृत्ती होते, अगदी पाण्यासारखी भरपूर आणि पाण्यासारखी स्वच्छ. अत्यंत मधुरम शीतम ईशत पिच्छिलमाभिलम कांडे क्षुरस कांडे क्षुरसमकांक्षम श्लेष्मकोपात प्रमोहती. तर पुढचा जो प्रकार आहे तो इक्षुवालिका रसमेह. यामध्ये कफ प्रकोपामुळे अतिमधुर शीत ईशत पिच्छिल किंचित आविल आणि इक्षुरस सदृश मूत्रप्रवृत्ती होते. उसाच्या रसासारखी मूत्रप्रवृत्ती यामध्ये होते, म्हणून त्याला इक्षुरसवालिका रसमेह असं म्हटलेलं आहे. पुरुषं कफकोपेन यस्य परियुषितं मूत्रं सांद्री भवति भाजने पुरुषं कफकोपेन तमाहु सांद्रमेहिनं. कफ प्रकोपामुळे एखाद्या पात्रात, भाजन म्हणजे पात्र, एखाद्या भांड्यात जर मूत्र ठेवलं तर काही वेळातच ते घट्ट होतं, त्या पुरुषाला सांद्रमेही म्हणतात. यस्य संहनते मूत्रं किंचित किंचित प्रसीदति सांद्र प्रसादमेहीति तमाहुश्लेष्मकोपतः. नंतर सांद्र प्रसादमेह कफप्रकामुळे ज्या प्रमेही रुग्णाचे मूत्र सांद्र प्रमेहाच्या अपेक्षेने गुढता आल्यानंतर पुन्हा स्वच्छ दिसू लागते, त्याला सांद्र प्रसाद मेह युक्त रुग्ण म्हणावे. तर या सांद्र प्रसादामध्ये पहिल्यांदा जी गढूळता आलेली ती परत थोड्या वेळाने त्याला स्वच्छता प्राप्त होते, म्हणून त्याला सांद्र प्रसाद असं नाव दिलेलं आहे. शुक्लम पिष्टनिभं मूत्रम अभीक्ष्णं यप्रमेहति पुरुषं कफकोपेन तमाहु शुक्लमेहिनम. शुक्लमेहामध्ये कफ प्रकोपामुळे वारंवार शुक्त पिष्टमय पदार्थाप्रमाणे पांढऱ्या रंगाची मूत्रप्रवृत्ती होत असेल तर त्याला शुक्लमेह म्हणतात. परुषम कफकोपेन तमाहु शुक्लमेहिनम. नंतर शुक्राभम शुक्रमिश्रम वा मुहुर्मेहयति यो नरः शुक्रमेहिनम आहुस्तं पुरुषं श्लेष्मकोपतः. तर शुक्रमेह, या शुक्रमेहामध्ये कफ प्रकोपामुळे जेव्हा शुक्र सदृश वा शुक्र मिश्रित मूत्र प्रवृत्ती होते आणि ती वारंवार असते त्याला शुक्रमेह म्हणतात. शुक्रमेही, त्या व्यक्तीला शुक्रमेही म्हणतात. शुक्रमेहिनमाहुस्तं पुरुषं श्लेष्मकोपतः अत्यर्थ मधुरं शीतं मूत्रं मेहयति यो भृशं शीतमेहिनमाहुस्तं पुरुषं श्लेष्मकोपतः. तर कफ प्रकोपामुळे जो पुरुष अधिक मधुर शीत आणि वारंवार मूत्र प्रवृत्ती करतो त्याला शीतप्रमेही रुग्ण असं
म्हणतात. मूत्रां मूत्रगतां दोषान् अनुन्मेषयति यो नरः सिकता मेहिनं विद्यात् नरम श्लेष्मकोपतः. तर कफ प्रकोपामुळे मूत्राशयात उत्पन्न झालेले दोष एकत्र येऊन छोट्या छोट्या कणरूपाने मूत्राबरोबर बाहेर पडतात. त्यावेळेला त्याला सिकतामेह असे म्हणतात. मंदं मंदवेगं तु कुत्सरं यो मूत्रयेत् शनैः शनैर्मे हिनमाहस्तं पुरुषं श्लेष्मकोपतः. कफ प्रकोपामुळे हळूहळू वेगरहित कृच्छ्रतायुक्त व अल्प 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 मूत्रप्रवृत्ती होत असेल तर त्याला शनैर्मेह म्हणतात. आणि आलाल मेहिनं विद्यात् नरम श्लेष्मकोपतः. इत्येते दशप्रमेयाः श्लेष्मप्रकोपनिमित्ताः व्याख्याताः भवन्ति. तर कफप्रकोपामुळे तंतुसमान लांब तार येणारी स्निग्ध अशी मूत्रप्रवृत्ती होते. त्यावेळी त्याला आलालमेह असं म्हणतात. तर विशेष विज्ञार्थाना भवन्ति परस्पर भिन्न लक्षण प्रतिपादक इत्यर्थ. तर विशेष रीतीनं हे प्रकार जाणून घेण्यासाठी हे सगळं लक्षणं सांगितलेली आहेत. उदकोपम इति उदक वर्णादि तुल्यम. उदकोपम म्हणजे पाण्यासारख्या रंग आणि इत्यादी गोष्टी सारखं पाण्यासारखं. ननु इक्षुवालिकामेहे कांडेक्षु रस संकाशम इति किम उच्यते. इक्षुवालिका कांडेक्षोः अर्थांतरत्वात् न एवं इक्षुवालिका रसस्य तथा कांडेक्षु रसस्य चैक रूपत्वात् प्रतिपादनार्थम उभयोः उपादानं किं वा. कांडेक्षु रसतुल्येपि तथा इक्षुवालिका रसतुल्यश्च वालुकामेः भवति उभयोपादानं दर्शयति. तर उसाच्या रसासारखं मूत्र दिसतं म्हणून त्याला इक्षुवालिका प्रमेह असं म्हटलेलं आहे. संहन्यते म्हणजे स्त्यानी भवती. तर चिकट असा कफ संहन्यते म्हणजे चिकट कफ होतो. मूर्तानामिती कठिनानाम कठिनाम कठीण मूर्ताला कठीण शब्द आहे. दोषानीति जातौ बहुवचनं येन दोषो अत्र एक एव प्रभूतः कफः. तर कफ प्रकोप हाच आहे. तंतुबद्धम तंतुबद्ध दीर्घम इत्यर्थ आलालम लालालम निव आलालम समन्ताप लालारूपम इत्यर्थः. प्रतिप्रति मेहम चे श्लेष्मकोपत इत्यादी वचनम सुखग्रहणार्थम. तर प्रत्येक श्लोकामध्ये श्लेष्मकोपता आहे लक्षात राहावं सुखानी म्हणून तो शब्द वापरलेला सारखा श्लेष्मकोपतः. न च इहं वाच्यं यत् यथा श्लेष्मगुणा दशप्रमेयान् जनयति तथा किम इति अपरानपि गुणसंसर्गाति कल्पान्तरेण न कुर्वन्ति इति. यतो भावस्वभावोऽयं यथा दृष्ट एव परं कल्पते न अदृष्टः न हि सत्यपि भूतसंसर्गभूयस्ते रसभूयस्त्वं भवति इति व्यवस्थितमेव. तर हे कफज प्रमेहाचे 10 प्रकार आणि त्यांची लक्षणं या ठिकाणी सांगितली. उष्ण अम्ल लवण क्षार कटुक अजीर्ण भोजने भोजनोपसेविनः तथा अतितीक्ष्ण आतप अग्नि संताप श्रम क्रोध विषम आहारोपसेविनश्च तथाविध शरीरस्य एवं क्षिप्रम पित्तम प्रकोपम आपद्यते. तत्तु प्रकुपितं तया एव अनुपूर्व्यां
प्रमेहानीमान् षट् क्षिप्रतरम् अभिनिर्वर्तयति तेषामपि तु खलु पित्तगुणविशेषेण एव नामविशेषाः भवन्ति तद् यथा क्षारमेवश्च कालमेवश्च